विसव उपरांत येवकार माधवराव ढवळीकर ट्रस्टान बांदोड्या महिला मेळावो आयोजित केल्लो। ह्या सुवाळ्याक गोंयच्यो राज्यपाल डॉ मृदुला सिन्हा, भौशीक बांदकाम मंत्री सुदीन ढवळीकर हजर आशिल्ले। आरडीएक्स खातीर बांदोडेच्यान महेंद्र गांवकर। मला माझ्या आई वडिलांचा पूर्ण सपोर्ट होता आणि मला असं वाटतं की त्यांच्या सपोर्टशिवाय मी आज ह्या टप्प्यावर नाही पोहोचू शकले असते। आणि इथे जितके पालक आहेत उपस्थित आहेत, बरेच वेळा मला असं असं वाटतं की तुमच्या मुलींना कुठल्याही क्षेत्रामध्ये जर पुढे जायचं असेल तर प्लीज त्यांना सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय त्या मुली पुढे नाही जाणार आणि त्या जर पुढे नाही गेल्या तर आपलं देशाचं काय होईल हे तुम्हीच बघा। सो येस, असे बरेच टप्पे पार करून आज फायनली एक अशा टप्प्यावर पोचली जिथे मी 10 मराठी पिक्चर केले, मी 5 तमिळ फिल्म्स केल्या आहेत, मी 2 मराठी मालिका केल्या आहेत, मी अनेक शोज केलेले आहेत आणि या सगळ्यानंतर सुद्धा तुम्ही आज सगळे मला ओळखता। सो मला सांगायचं फक्त एवढंच आहे की डोंट लूज होप। स्त्री ही संघटित जर असत जाल्यार कितेंय करू शकता आणि त्या खातीरच ह्यो गोष्टी तुमच्या माध्यमांतल्यान जावपाक जाय अशें म्हाका दिसता। स्वच्छ भारत अभियानाचेर हांव उलयना, आज आमची गोंयची एम्बेसेडर जी डिक्लेअर केल्या त्यो माननीय राज्यपाल तुमचे कडेन सुतोवाच करतलेच, पूण एक गोष्ट तुम्ही महिला मोठ्या हातूंत हांगा उपस्थित आसा म्हणून एक गोष्ट तुमच्या मुखार मांडटा जी खरेंच अत्यंत गरज आसा आणि ती म्हणजे उदकाची। खूब जाण हांगा महिला आसा, आमी हांगा स्टेजीर सगळे बसल्या, पूण आमकां कोणाकूच खबर ना मनशाक उदक कितलें लागता काय म्हणून। म्हाका एका महिलेन सांगचें की मनशाक उदक कितलें लागता दिसाक। मित्रांनो, आमचो जो नॉर्म आसा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तो 65 लिटर्स पर डे आसा इन रुरल एरिया, म्हणजे 65 लिटर। आणि आमचो जो अर्बन एरियांतलो नॉर्म्स आसा म्हणजे अर्बनायज जे आसा सिटी, तातूंत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचो नॉर्म्स आसा 130 लिटर एंड प्लस। बहुत होती थी। आज से 20 वर्ष पहले हमने स्लोगन दिया, जब अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री थे तो मेरे ही कहने पर 2001 को महिला सशक्तिकरण वर्ष मनाया गया था। उस समय हमने स्लोगन दिया था, बेटी का सम्मान करें हम, जन्मे तो अभिमान करें हम। जब बेटी का जन्म होता है तो अभिमान करो जो हमारे घर में बेटी आई है, लक्ष्मी आई है। यदि कोई गुस्से में भी कहता है गोवा में ऐसा नहीं है, मैं जानती हूँ। गोवा के बारे में यह भी बहुत गौरव करने की बात है गोवा के लोगों को कि केंद्रीय मंत्रिमंडल महिला और बाल विभाग मंत्रालय ने गोवा को महिलाओं के लिए सबसे उत्कृष्ट सुरक्षित जगह माना है। ये परशुराम की भूमि है, ये मंदिरों की भूमि है, यहाँ हिंदू मुस्लिम और सिख ईसाई सब एक साथ हिल मिल कर रहते हैं।